अरे संसार संसार, पतीचं निधन, पदरात 2 मुलं, घरासाठी केला 50 किलोमीटरपर्यंत पावाचा व्यवसाय. दौंडच्या सिंधू अक्काची प्रेरणादायी गोष्ट. पुण्याच्या सिंधू अक्का यांनी पतीच्या निधनानंतर घर चालवण्यासाठी सायकलवरून पावाचा व्यवसाय सुरू केला. सायकलवरून त्या 50 किलोमीटर पायी जाऊन पावाची विक्री करायच्या. चला तर जाणून घेऊया त्यांची प्रेरणादायी गोष्ट. आपल्या आजूबाजूला प्रत्येक व्यक्तीची थक्क करणाऱ्या जीवनाच्या प्रवासाची कहाणी पाहायला मिळते, ऐकायला मिळते. मात्र 1980च्या दशकामध्ये पुरुषप्रधान संस्कृती असताना एका महिलेने पतीच्या निधनानंतर संसाराचा गाडा हाकण्यासाठी, आपल्या 2 मुलांचा सांभाळ करण्यासाठी चक्क पाव विक्रीचा व्यवसाय सुरू केला. हा थक्क करणारा प्रवास आहे दौंड तालुक्यातील खुटबाव येथील राहणाऱ्या सिंधू अक्का यांचा. कोणतेही शिक्षण नसलेल्या सिंधू अक्का यांनी आपल्या मुलाबाळांसाठी समाजाची बंधनं तोडत आपलं जीवन यशस्वी केलं. त्यांच्या या जिद्दीला सलाम करावा तेवढा थोडाच आहे. दौंड तालुक्यातील पारगाव येथे राहणारे आबासाहेब शेळके यांच्यासोबत 1980च्या दशकात सिंधू अक्का यांचं लग्न झालं होतं. आबासाहेब शेळके हे दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर चालक म्हणून काम करायचे. तसेच गूळ बनवण्याचं काम करायचे. पत्नी सिंधू अक्का ह्या गृहिणी होत्या. 1980मध्ये दापोडी येथे केडगाववरून पारगावकडे येत असताना ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये आबासाहेबांचं निधन झालं. घरातील कर्ता पुरुष गेला. सिंधू अक्का यांच्यावर संपूर्ण घराची जबाबदारी आली. त्यांच्या मागे त्यांचा छोटा मुलगा उत्तम शेळके हा फक्त 1.25 महिन्याचा होता. तर मोठा मुलगा भगवान शेळके हा 2.5 वर्षाचा होता. पतीच्या दुःखात किती दिवस घरी बसायचं हा विचार त्यांनी केला आणि पतीच्या निधनानंतर अवघ्या 3 महिन्यात त्या घर चालवण्यासाठी घराबाहेर पडल्या. 80च्या दशकामध्ये चूल आणि मूल अशी परिस्थिती असताना त्यांनी समाजाची सर्व बंधने तोडत पाव विक्री व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. पण पावांची विक्री करायची तर कशी हा प्रश्न समोर होता. मात्र त्यांना सायकल येत असल्यामुळे त्यांनी त्यावेळी 100 रुपये किमतीची सायकल खरेदी केली. शाळेची पायरीही न चढलेल्या सिंधू अक्का या दररोज 50 किलोमीटर सायकल चालवत सायकलवरून दररोज भल्या पहाटे पाव घ्या पाव, ताजे ताजे पाव अशी आरोळी देत पाव विकण्यास त्यांनी सुरुवात केली. त्या काळी महिलांनी सायकल चालवणं आणि पुरुषांची मक्तेदारी असणारा पाव विक्रीचा व्यवसाय करणं हे दौंड तालुक्यातील पहिलंच उदाहरण होतं. समाजातील लोकांच्या अनेक टीका, अवहेलना पचवत सलग 22 वर्ष पाव विक्रीतून मिळालेल्या पैशातून प्रपंचाचा गाडा त्यांनी चालवला. आज त्यांच्या संघर्षामुळे शेळके परिवाराने यशाची शिखरे गाठली आहेत. त्यावेळी सिंधू अक्का केडगाव येथे त्यांच्या घरी 20 पावांच्या लाद्या आणायच्या. त्यावेळी 12 पावांची एक लादी असायची. दुसऱ्या दिवशी या लाद्या घेऊन त्या परिसरात असणाऱ्या देलवडी, नागरगाव, नांदगाव, न्हावरा या गावांमध्ये पावांची विक्री करायच्या. ज्यावेळी त्या 20 पावांची विक्री करायच्या त्यावेळी त्यांना 2 रुपये मिळायचे. एवढ्यावरच न थांबता त्यांनी लोकांच्या गोधड्या शिवणे, सरपण गोळा करणे अशी कामे देखील आपला संसार चालवण्यासाठी केली. अशा परिस्थितीत त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण दिलं. आता त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे 2 ट्रॅक्टर असून सिंधू अक्का यांचा छोटा मुलगा उत्तम शेळके 20 वर्ष देशसेवा सैनिक म्हणून सेवानिवृत्त झाला आहे. तसेच नातवंडे उच्च शिक्षण घेत आहेत. पारगाव येथे स्थायिक असलेल्या शेळके परिवाराचा सिंधू अक्कांच्या संघर्षामुळे समाजामध्ये नावलौकिक निर्माण झाला आहे. आजही वयाच्या 75व्या वर्षी त्या रुबाबात सायकल चालवतात. इतकंच नाही, त्या आजही घरापासून शेतापर्यंत सायकलने प्रवास करतात. याशिवाय आजच्या मोबाईलच्या जमान्यात त्या आजही त्यांच्याकडे जुन्या रेडिओवर गाणे ऐकतात. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास असंख्य जणांना प्रेरणा देणारा आहे. सिंधुताई अक्कांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.